नमस्कार. आज आपण अर्थशास्त्रातील संशोधन पद्धतीशास्त्र या विषयामधील संशोधन पद्धतीशास्त्राची ओळख या भागावरती चर्चा करणार आहोत. संशोधन पद्धतीशास्त्र हा सर्व सामाजिक शास्त्रांचा आणि तसेच अर्थशास्त्राचा अंतर्गत भाग आहे. नवीन कल्पनांचा शोध घेणे किंवा त्याचबरोबर जे सिद्धांत मांडले गेलेले आहेत त्या अर्थशास्त्रीय सिद्धांतांचे व सध्याच्या सिद्धांतांचे परीक्षण करणे म्हणजे त्यांचे मूल्यमापन करणे यामध्ये संशोधन अभ्यास पद्धती महत्त्वाची भूमिका पार पडते. म्हणून विद्यार्थ्यांना या पद्धतीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. संशोधन म्हणजे ज्ञानाचा शोध होय. नवीन काहीतरी शोधायचं आहे किंवा जे मुळात अस्तित्वात शोधले गेलेले आहे त्याच्यामध्ये नवीन सुधारणा करायची आहे, त्याला आपण संशोधन असे म्हणतो. म्हणजे अर्थशास्त्रात संशोधन म्हणजे शास्त्रीय व पद्धतशीर एखाद्या विषयाचा शोध हा संशोधनामध्ये घेतला जात असतो. म्हणजेच काय तर एकतर नवीन ज्ञानाचा शोध लावणे किंवा जे ज्ञान शोधले गेलेले आहे त्याच्यामध्ये पुन्हा सुधारणा घडवून आणण्यासाठी नवीन शोध लावणे याला आपण संशोधन असे म्हणू शकतो. तर संशोधनाचा अर्थ काय आहे? मीनिंग ऑफ रिसर्च. आता संशोधनाला इंग्रजीमध्ये रिसर्च या इंग्रजी शब्दावरून संशोधन हा मराठी शब्द उपयोगात आणला जातो. मात्र येथे वैज्ञानिक दृष्टिकोनातून हरवलेल्या वस्तूचा शोध घेणे हा अर्थ अभिप्रेत नसून जी अस्तित्वात आहे पण ती ज्ञात नाही, ती अदृश्य स्वरूपात आहे, तिला शोधून काढणे म्हणजेच संशोधन होय. आता या ठिकाणी इंग्रजी शब्द रिसर्च, रिसर्च म्हणजे पुन्हा, री म्हणजे पुन्हा, सर्चमध्ये शोध म्हणजे पुन्हा शोध घ्यायचा आहे. जी वस्तू अस्तित्वात आहे, जी वस्तू अस्तित्वात आहे परंतु तिचे ज्ञान नाही, ती लोकांना माहीत नाही, ती अदृश्य स्वरूपात आहे, अशा वस्तूचा किंवा अशा माहितीचा शोध घेणे म्हणजेच संशोधन होय. अर्थात संशोधन हे नवीन ज्ञानाचे संपादन असते आणि जुन्या ज्ञानाचे परीक्षण करणे हे असते. त्यासाठी वेबस्टर या अर्थशास्त्रज्ञाने जो शब्दकोश मांडलेला आहे त्या शब्दकोशाच्या मते संशोधन याचा अर्थ नवीन ज्ञान अगर तत्वे शोधण्यासाठी तसेच जुनी तथ्ये किंवा तथ्ये म्हणजेच काय खरी माहिती, जुनी जी खरी माहिती आहे त्याचे वारंवार परीक्षण करण्यासाठी चिकित्सक पद्धतशीर केलेला अभ्यास होय. म्हणजेच काय तर नवीन ज्ञान शोधण्यासाठी किंवा जे ज्ञान शोधले गेलेलं आहे, जी माहिती जमा केलेली आहे त्याचे वारंवार परीक्षण केले गेले पाहिजे आणि ते परीक्षण करण्यासाठी चिकटशीरपणे पद्धतशीर केलेला जो अभ्यास असतो त्या अभ्यासाला संशोधन असे म्हटले गेलेलं आहे. म्हणजेच काय शोध घ्यायचा आहे, निरीक्षण करायचं आहे, परीक्षण करायचं आहे, त्याचे इव्हॅल्युएशन करायचं आहे, यासाठी संशोधनाचा वापर केला जातो. आता मराठीमधील हा शब्द संशोधन या दोन शब्दांनी बनलेला आहे. इंग्रजीमध्ये आपण जसं रिसर्च म्हणलं, री म्हणजे पुन्हा, सर्चमध्ये शोध, पुन्हा शोध घेणे, तसंच मराठीमध्ये संशोधन, हा जो पहिला अक्षर आहे त्याचा अर्थ काय संपूर्ण किंवा समग्र असा केला जातो आणि शोधन म्हणजे शोध, म्हणजे संपूर्ण शोध घेणे, नवीन ज्ञानाचा पूर्णपणे शोध घेणे. ज्या ठिकाणी जिज्ञासेला संशोधनात अधिक प्राधान्य दिले जाते. यासाठी विविध कृती केल्या जातात, कृती विविध स्वरूपात प्रगट होतात, त्यातून संशोधकाला नवीन ज्ञान शोधता येते. त्याचबरोबर संशोधनाला काय म्हणतो तर सत्य शोधणे, जे सत्य आहे, जे लोकांना माहीत नाही ते सत्य शोधून काढणे म्हणजेच संशोधन होऊ शकते. म्हणजे या ठिकाणी संशोधनाचा अर्थ लक्षात आला असेल. संशोधनाला आपण इंग्रजीमध्ये रिसर्च म्हणतो, म्हणजे एखाद्या नवीन गोष्टीचा पुन्हा शोध लावणे, जी गोष्ट ज्ञात नाही अशा नवीन गोष्टीचा शोध लावणे म्हणजेच संशोधन होय. किंवा जे शोधले गेलेलं आहे त्याचं वारंवार परीक्षण करून नवीन त्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणणे म्हणजेच संशोधन होय. हा झाला संशोधनाचा अर्थ, म्हणजे नवीन शोध लावणे किंवा जे शोधले गेलेलं आहे त्याच्यामध्ये वारंवार सुधारणा घडवून आणणे म्हणजेच संशोधन होय. आता हे संशोधन अर्थशास्त्रामध्ये सुद्धा लागू होत असते. अर्थशास्त्र हा जो विषय आहे त्या विषयामध्ये या संशोधनाचा वापर केला जातो. मग हे अर्थशास्त्रीय संशोधन म्हणजे काय, त्याचा अर्थ काय आहे? नैसर्गिक शास्त्रामध्ये विविध प्रयोग करणे शक्य असते, त्याचे संशोधन करणे त्या मानाने सोपे असते. परंतु अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे आणि या सामाजिक शास्त्रांचा अभ्यास विषय हा कोण असतो तर मनुष्य असतो. तेव्हा यामध्ये संशोधन करणे हे कठीण जाते. कारण काय तर मानवी मनाचा थांगपत्ता लागत नाही.
दोन माणसांच्याकडून एकच कृती होईल हे सांगणे कठीण आहे. परंतु या सर्व सामाजिक संशोधनाचे उद्दिष्ट महत्त्वाचे असतात. म्हणजेच काय, समाजाच्या कार्याची माहिती घेणे, व्यक्तिगत वागणूक असेल, सामाजिक क्रिया असेल, यांचा अभ्यास करणे, सामाजिक समस्या जाणून घेणे आणि त्या समस्यांचे समाजावरती होणारे परिणाम आहेत त्यांचं निरीक्षण करणे आणि ते निरीक्षण करून त्यावर योग्य असे उपाय शोधणे. त्याचबरोबर सामाजिक वास्तवता, सामाजिक जीवनाचा शोध या अर्थशास्त्रामध्ये संशोधनाच्या माध्यमातून घेता येतो. सिद्धांतांचा विकास घडवून आणता येतो. म्हणजे नैसर्गिक शास्त्रामध्ये तसं संशोधन करणे सोपं आहे, परंतु जी सामाजिक शास्त्र आहेत, अर्थशास्त्रासारखी जी सामाजिक शास्त्र आहेत, त्या शास्त्रामध्ये संशोधन करणे हे खूप कठीण काम आहे. कारण काय, अर्थशास्त्राचा किंवा सामाजिक शास्त्रांचा अभ्यास घटक हा मनुष्य असतो आणि मनुष्य मनाचा विचार हे वेगवेगळे असतात. प्रत्येक व्यक्तीचे विचार हे वेगवेगळे असतात. त्यामुळे त्यांच्या आधारे संशोधन करणे हे खूप अडचणीचे काम आहे. अर्थात सामाजिक संशोधनामध्ये सर्वसामान्य ध्येय, सैद्धांतिक ध्येय, राजकीय ध्येय, व्यावहारिक ध्येय ही ठरवलेली असतात. म्हणजे संशोधन करत असताना वेगवेगळे ध्येय ठरवून त्याच्या आधारे मग संशोधन केले जाते. आता अर्थशास्त्रीय संशोधन हे मानवी जीवनातील आर्थिक बाबींशी निगडीत असते. म्हणजे जे आर्थिक घटक आहेत, पैशाचे जे व्यवहार चाललेले असतात त्याच्याशी निगडीत असणाऱ्या बाबींविषयी नवीन तथ्य शोधणे किंवा जुन्या तथ्यांचे परीक्षण करणे हे काम करावे लागते. या ठिकाणी तथ्ये हा शब्द वापरलेला आहे. नवीन तथ्य म्हणजे काय, तर खरी माहिती. तथ्य या शब्दाचा अर्थ आहे खरी माहिती. तर नवीन खरी माहिती शोधणे किंवा जी जुनी तथ्य शोधलेली आहेत त्याचं परीक्षण करायचं, वारंवार त्याच्यामध्ये परीक्षण करून सुधारणा घडवून आणायच्या आहेत. म्हणून अर्थशास्त्रामध्ये संशोधनाची अशी व्याख्या केली जाते की आर्थिक समस्यांच्या संदर्भात मानवी समाज जीवनाविषयी सैद्धांतिक किंवा व्यावहारिक हेतूने नवीन तथ्ये जमा करून त्यावरून जुनी तथ्ये व सिद्धांत पुन्हा तपासणे किंवा एखादा नवीन सिद्धांत प्रस्थापित करणे याला अर्थशास्त्रीय संशोधन असे म्हणतात. म्हणजे मानवासमोर ज्या नवीन समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्यांचा अभ्यास करत असताना जे जुने तथ्य शोधले गेलेले आहेत त्याचं परीक्षण करणे किंवा या माहितीच्या आधारे नवीन सिद्धांत व्यवहारात आणणे म्हणजेच काय, तर अर्थशास्त्रीय संशोधन होय. कारण अर्थशास्त्रीय संशोधन हे व्यक्तीच्या आर्थिक घटकांशी निगडीत असते. कारण अर्थशास्त्राची व्याख्याच आहे काय आहे, तर राष्ट्रीय संपत्तीचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. रॉबिन्सनची व्याख्या काय आहे, तर मानवाच्या अमर्यादित गरजा, मर्यादित परंतु पर्याय उपयोगाची साधने यांचा मेळ घालण्याचा जो मानवी प्रयत्न आहे त्या मानवी प्रयत्नांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच अर्थशास्त्र होय. या ठिकाणी मर्यादित साधने म्हणजेच काय, पैसा. मग ह्या मर्यादित पैशाच्या आधारे जे आर्थिक व्यवहार चाललेले असतात त्या आर्थिक व्यवहारांच्या दृष्टीने जे संशोधन केले जाते ते प्रामुख्याने अर्थशास्त्रीय संशोधन होय. या व्याख्येमध्ये प्रामुख्याने 4 घटक महत्त्वाचे मानले गेलेले आहेत. ही जी व्याख्या केलेली म्हणजे नवीन तथ्ये जमा करून त्यातून जुनी तथ्ये किंवा सिद्धांत तपासणे किंवा नवीन सिद्धांत प्रस्थापित करणे. याच्यामध्ये हेतू काय आहे, तर कोणत्याही ज्ञानशाखेतील उद्दिष्टाप्रमाणे अर्थशास्त्रीय संशोधनामागे 2 उद्देश असतात. हेतू म्हणजे उद्देश, एक तर शुद्ध ज्ञानासाठी किंवा व्यावहारिक उपयोगासाठी. म्हणजे फक्त ज्ञान मिळावं या हेतूने संशोधन केले जाईल किंवा प्रत्यक्षात त्याचा व्यवहारामध्ये वापर करून तो सिद्धांत समाजाला उपयुक्त ठरवणे या दृष्टीने देखील सैद्धांतिक संशोधन महत्त्वाचे आहे. म्हणजे व्यावहारिक उपयोगासाठी आता मागणीचा जो सिद्धांत मांडलेला आहे की वस्तूंच्या किमती वाढल्या की मागणी कमी होते, किमती कमी झाल्या की मागणी वाढते, हे व्यावहारिक संशोधन झालेलं आहे. त्यानंतर तथ्य संकलन म्हणजे काय, तर माहिती जमा करणे. माणसाच्या आर्थिक समस्याविषयी तथ्ये कशी संकलित करायची हा महत्त्वाचा प्रश्न असतो. कारण काय, तर लोकसंख्या, लोकांचे उत्पन्न आहे, वस्तूंचे उत्पादन आहे, त्याची गरज आहे, त्यांचा खप म्हणजे विक्री किती होते इत्यादी गोष्टींची आकडेवारी गोळा करणे हे संशोधनाचे मुख्य अंग असते. म्हणजे तथ्य संकलन, माहिती जी खरी माहिती आहे ती खरी माहिती संशोधनासाठी आवश्यक असते. त्यानंतर सिद्धांत तपासणे व मांडणे म्हणजे जी नवीन माहिती जमा केलेली आहे त्या माहितीच्या आधारे जुने जे सिद्धांत मांडलेले गेलेले आहेत ते सिद्धांत तपासून पाहिजे आणि त्या ठिकाणी समजा तो सिद्धांत खोटा ठरत असेल, त्याच्यामध्ये काहीतरी उणिवा भासत असतील तर त्या ठिकाणी नवीन सिद्धांताची देखील मांडणी या ठिकाणी करता येते. आणि त्याचबरोबर सिद्धांतावरून निष्कर्ष काढायचा आहे.
अर्थशास्त्रामध्ये तथ्य संकलन न करता पूर्वीच्या सिद्धांताने तार्किक पद्धतीने विश्लेषण करून किंवा अन्य सिद्धांताची तुलना करून नवीन निष्कर्ष काढले जातात. म्हणजे नवीन निष्कर्ष महत्त्वाच्या पद्धतीने या ठिकाणी सिद्धांतावरून काढण्याचा प्रयत्न या संशोधनाच्या माध्यमातून केला जातो. म्हणजे संशोधन म्हणजे काय लक्षात आलं? रिसर्च म्हणजे नवीन शोध लावणे किंवा आहे त्या शोधामध्येच सुधारणा घडवून आणणे म्हणजे संशोधन होय. परंतु अर्थशास्त्रामध्ये संशोधनाचा अर्थ वेगळ्या पद्धतीने वापरलेला आहे. कारण मानवाचा अभ्यास अर्थशास्त्रामध्ये केला जातो, मानवाच्या आर्थिक व्यवहारांचा अभ्यास अर्थशास्त्रामध्ये केला जातो. त्यामुळे अर्थशास्त्रामध्ये जो मानवी घटकांचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाच्या दृष्टीने एखादं नवीन तथ्य जर जमा झालेलं असेल, तथ्य म्हणजे खरी माहिती, नवीन खरी माहिती जर जमा झालेली असेल, त्या खरी माहितीच्या आधारे जुने जे सिद्धांत मांडले गेलेले आहेत त्या सिद्धांतांचं परीक्षण करणे आणि ते जर त्या ठिकाणी त्या सिद्धांतामध्ये उणिवा भासत असतील तर त्या सिद्धांतामध्ये सुधारणा करून एकतर त्या सिद्धांतामध्ये सुधारणा करणे किंवा एखाद्या नवीन सिद्धांताची मांडणी करणे म्हणजेच अर्थशास्त्रीय संशोधन होय. आता या संशोधनाची उद्दिष्टे काय आहेत? कारण संशोधन हे कोणत्या तरी उद्दिष्टाने केले जाते. मग या संशोधनाचं उद्दिष्ट काय आहे? तर पहिला आहे संशोधनाचा उद्देश अस्तित्वातील सिद्धांत व तथ्ये यांची पडताळणी करणे व चाचणी करणे. म्हणजे जे अस्तित्वात सिद्धांत मांडले गेलेले आहेत किंवा अस्तित्वामध्ये जी खरी माहिती जमा केलेली आहे त्या माहितीची पडताळणी करणे, त्याची चाचणी करणे हा संशोधनाचं महत्त्वाचं उद्दिष्ट असते. नवीन सिद्धांतांचा विकास करणे. दुसरं उद्दिष्ट काय आहे? तर नवीन सिद्धांताचा विकास करणे. म्हणजे जी जमा माहिती केलेली आहे त्याच्या आधारे आपण जुन्या सिद्धांताची पडताळणी केली, त्याच्या आधारे आपल्याला नवीन सिद्धांताचा विकास करता येतो, नवीन सिद्धांत मांडता येतो आणि त्या नवीन सिद्धांताच्या आधारे भविष्यात घडणाऱ्या घटनांना मार्गदर्शन करून निर्णय घेण्यास मदत करता येते. तिसरं उद्दिष्ट आहे मानवी कल्याणावर परिणाम करणाऱ्या विविध घटकांच्या अंतर्गत डोकावण्याची दृष्टी प्राप्त करणे. म्हणजे मानवाचे जे कल्याण आहे, कारण सद्य परिस्थितीमध्ये मानवी कल्याणाला खूप महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे. कारण कल्याणकारी अर्थशास्त्राची मांडणी केलेली आहे. मानवाचे जास्तीत जास्त कल्याण झालं पाहिजे याच्यावरती भर दिला गेलेला आहे. आणि हा भर देत असताना मानवी कल्याणावरती जे परिणाम करणारे विविध घटक आहेत त्या विविध घटकांचा अभ्यास या ठिकाणी संशोधनाच्या माध्यमातून करता येतो. पुढचा मुद्दा आहे संशोधनात घटना, व्यवहार व समस्येचा सूक्ष्म अभ्यास केला जातो. ज्यावेळी संशोधन केलं जातं म्हणजे बारकाईनं जो अभ्यास आहे, एखादे व्यवहार आहेत, एखादी घटना घडलेली आहे, एखादी समस्या आहेत, त्या समस्येचा बारकाईने सूक्ष्म जो अभ्यास आहे तो सूक्ष्म अभ्यास करण्याचं उद्दिष्ट हे संशोधनाचे आहे. त्यानंतर संशोधनाच्या सुरुवातीला गृहीतके निश्चित करावी लागतात. हे महत्त्वाचं आहे. म्हणजे एखादं संशोधन मांडत असताना किंवा एखादा सिद्धांत मांडत असताना गृहीत परिस्थितीत ठरवावी लागते. म्हणजे लोकसंख्या स्थिर आहे, लोकांचे उत्पन्न स्थिर आहे, असे काही घटक आहेत. इतर परिस्थिती स्थिर आहे, इतर परिस्थिती कायम असताना ही काही गृहीतके आहेत, ती गृहीतके या ठिकाणी संशोधनामध्ये संशोधन करण्यापूर्वी मांडावी लागतात. त्यानंतर अभ्यासाखालील घटनांचे कारण आणि परिणाम यामध्ये सुसंबंध अभ्यास करावा लागतो. व्यक्तिगत वर्तवणूक व सामाजिक कृत्यांचा अभ्यास करावा लागतो. संशोधनाचा उद्देश विविध घटकातील किंवा त्यांच्यातील कार्यकारण संबंध स्पष्ट करण्याचा असतो. म्हणजेच काय, जे विविध घटक मांडले गेलेले आहेत त्या विविध घटकांचा, म्हणजे किंमत आणि मागणी हे दोन घटक आहेत, मागणी आणि पुरवठा हे दोन घटक, किंमत आणि पुरवठा हे घटक आहेत, कच्चा माल आणि उत्पादन खर्च हे घटक आहेत. ह्या सगळ्या घटकांचा कार्यकारण संबंध भाव आहे तो स्पष्ट करण्याचा प्रयत्न या संशोधनाच्या माध्यमातून केला जातो. आणि अधिक अचूक माहिती प्रसिद्धीच्या झोतात आणणे जी पूर्वी कधीही ज्ञानाच्या परिघात आणली गेलेली नव्हती. म्हणजे अचूक माहिती जी आहे ती अचूक माहिती या ठिकाणी या संशोधनाच्या माध्यमातून समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न संशोधनाच्या माध्यमातून केला जातो. अशा पद्धतीने संशोधनाचा अर्थ आणि त्याचबरोबर अर्थशास्त्रीय संशोधनाचा अर्थ आणि संशोधनाची उद्दिष्टे हे आपल्याला समजून घेता येतात.